नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कंदलगाव परिसरामध्ये आर्यन बायोटेकच्या 4G ॲडव्हान्सचा जो रिझल्ट आलेला आहे त्याचा एक व्हिडिओ बनवण्यासाठी आणि ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना माहिती होईल यासाठी एक मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण बनवतोय। तर कंदलगाव परिसरातील अगदी गावाच्या जवळच असणाऱ्या श्री चेतन खजिनदार यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत। नमस्कार। आपण 4G ॲडव्हान्सच्या किती फवारण्या घेतल्या? 3 फवारण्या घेतलेल्या आहेत। तर आपलं ऊसाची जी लागण आहे ती कधी झाली होती? फेब्रुवारीमध्ये, जवळपास फेब्रुवारी एंड। फेब्रुवारी संपत असताना जवळपास हा 8 महिन्याचा ऊस आहे, म्हणजे 8 महिने अजून पूर्ण व्हायचे आहेत। 8 महिन्याचा हा ऊस आहे। तर याच्यामध्ये ह्या शेतामध्ये तुम्ही याच्या आधी पण ऊसाची लागवड करत होतात, तर आत्ताच्या आणि त्याच्यामध्ये काय फरक जाणवला तुम्हाला? 75% फरक झाला। हे पूर्वी काय परिस्थिती होती इथं? पूर्वी पाणी थांबायचं आणि ऊस व्यवस्थित उगवायचा नाही। अच्छा, या रानामध्ये पाणी थांबायचं? आणि जरी पाणी काढून दिलं तरी पण ऊस व्यवस्थित यायचा नाही, कुठं 30 टन कुठं 20 टन असं व्हायचं। अच्छा, या वर्षी तुम्हाला कुठून मार्गदर्शन मिळालं आणि काय काय केलं तुम्ही? महालक्ष्मी कृषी केंद्र, महालक्ष्मी कृषी केंद्र कंदलगाव तिथून मार्गदर्शन घेतलं। तर त्याच्यामध्ये काय काय केलं तुम्ही? त्यांनी खताचे डोस दिले। अच्छा, 3 डोस दिले। त्याला 4G औषध दिलं। 4G ॲडव्हान्सचे किती फवारण्या घेतल्या? 3 फवारण्या। 3 फवारण्या। तर 4G वापरल्यानंतर काय फरक जाणवला तुम्हाला? ऊस माझा अगोदर एकदम बारीकच होता, तर ज्यावेळेस मी पहिला डोस घेतला, पहिला डोसवर माझा विश्वास बसला की ऊस वाढलेला भरपूर। दुसऱ्या डोस सुद्धा घेतला, तिसरा डोस होताय का नाही वाटत होतं, तरी पण झाल्यानंतर मग बघितलं ऊसात खूप फरक जाणवा लागला। अच्छा, आज आपण 4G ॲडव्हान्सचे सलग 3 फवारण्या घेतल्यानंतर 1-1 महिन्याच्या अंतराने तुम्ही स्प्रे घेतलात आणि त्याच्यामध्ये 3 डोसेस पण दिले। तर लोकांचं काय मत आहे? म्हणजे पूर्वीचं लोकांचं मत एक तुमच्याबद्दल होतं असं ऐकण्यात येतंय, तर काय मत होतं ते आधी? पूर्वीचे लोक म्हणायचे हे ऊस असं एकदम अचानक एवढा कसं काय भारी आणला आहे, नाही का अगोदर तो ऊसच असा नव्हता ना। सगळे म्हणायचे काय ऊस आहे। आता सगळे येऊन इथं बघतायत की ऊसाला काय मारलंय किंवा कुठून काय आणलंय, सगळे विचारायला लागले। ही खूप आनंदाची गोष्ट आहे। याच्या आधी ऊस असा कधीच नव्हता, पण आता लोक स्वतः येऊन बघतायत। तर आपण पाहू शकता की 4G ॲडव्हान्सचा जो रिझल्ट आहे त्याच्यामध्ये पेराची लांबी असेल, जाडी असेल, ऊसाच्या फुटव्यांची मर्यादित संख्या असेल, या सगळ्या गोष्टीचा परिणाम आपल्याला त्या 4G ॲडव्हान्समुळे जाणवतोय। तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल 4G ॲडव्हान्सबद्दल? 4G हे वापरले एकदम चांगलं आहे। आता मी स्वतः 12 एकर ऊस करणार आहे, त्याला सुद्धा 3 डोस कंटिन्यू मारणार आहे। पुढे जे या पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन नेहमीच मिळत राहील आणि योग्य मार्गदर्शन मिळाल्यानंतर आणि त्याचबरोबर शेतकऱ्याची पण एक स्वतःची महत्वाकांक्षा पाहिजे की मला चांगलं उत्पन्न आणायचं आहे, उत्पन्न वाढवायचं आहे। या दोन्ही गोष्टी, एक चांगलं नियोजन आणि एक चांगली महत्वाकांक्षा, या दोन्ही गोष्टी जर एकत्र आल्या तर कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न निघेल आणि वाढ चांगली होईल। तर आपणही सर्व शेतकऱ्यांनी 4G ॲडव्हान्सचा वापर करावा आणि आपल्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ करून घ्यावी। तुमचा मोबाईल नंबर सांगा। 9561 22 22 41। धन्यवाद तुम्ही या दिलेल्या माहितीबद्दल।